काय मंडळी, बरा मा. मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत जम्मू पाहायला, तिथल्या विविध ठिकाणी. तर चला दाखवते ते प्लेस. हाय करो. हाय. काय तर मंडळी, कुठून कुठला रस्ता आहे काही समजत नाही. एक तर आम्ही 2-3 वेळा चुकलो. मंदिरात गेलो महाकालीच्या, पण तिथं 1 वाजता बंद झालं, 2 वाजता ओपन होणार आहे. आणि त्याच्याच बाजूला इथं ॲक्वेरियम आहे, ते आम्ही पाहायला आलोय. तर चला तुम्हाला दाखवूया. तर हे बघा, इथून हे स्टार्ट होतंय ॲक्वेरियम. हो असत ना. मछली भी होना ऊपर मछली वो लगे नहीं छोड़ पप्पा तो बघा डार्क फिश आहे तुम्हाला डार्क कलर आहे तो ब्लॅक कलर ओ नको काय ते बघ कुछ टाकत होते कसं परमिशन नाही फिश
मजा करताना. थांब ये ना पॉज केलेलंच येडी आणि बघा एकदम दाखवा ना बघताना असं. होय थांब तरी थांब तरी एक सेकंदाची वेळ जास्त. तू ऍडजस्ट कर बघा काय काय सिल्की शर्ट ब्लॅक आणि ते मला एकदा भारी वाटतं मला चमकतं ताऱ्यासारखं. हळूहळू तवी नदी नाही. या पुढे वर ये. मित्रांनो आता मी तुम्हाला एक चांगला व्ह्यू दाखवते बघा. अकनूरला गेलेलो आणि पाण्याने पाय बुडवलं तसं मागं या पाण्यामध्ये असं पाय बुडवतो. अकनूर किल्ला खोया अकनूर किल्ला. आणि हा इथं दिसतोय तो हायवे आहे. इथून गाड्या जातात बघा. तुझ्या फ्रेंड्सने कधी गाडी बघू द्या वाटतं. हायवे आहे इथून गाडी जातात बघा. हॅलो कसं वाटतं इथं शांततेच्या ठिकाणी बसून? चांगलं वाटते आणि खुशी खूप गरमी आहे ना म्हणून ताण खूप लागते मला. तर ते स्मॉल मीडियम बिग सगळे कोकण सारखी मजा नाही आली. हा. कोकण सारखी मजा नाही आली. नाही कोकणची सर कुठेच नाही. तुला कसं वाटतंय कोकण आवडतंय की इथं आवडतंय जम्मूला? कोकण. खुशी तुला कुठे आवडतंय जम्मूला आवडतंय की कोकणात? कोकण. कोकणात. गणपतीला जायचंय?
गणपतीला कोकणात जायचंय? सांग मग. जातलं ती या कोकणात गणपती नाही कशा मी जातलो कशा मी जातले असा हो का नाही कधी की गणपती असले मी जाऊ नाही कोकणात? हो काय करतलं कोकणात जाऊन गणपती? मजा करताले गणपती बनवताले रंग रंग करताले खूप मजा करताले आम्ही- विसर्जन आम्ही करताले समजा गेलो ना तर जायपर्यंत सगळं जातला. गणपतीत काय काय असतं सांग? गणपती असतात सगळे लोक येतात डीजे असतात सगळं असतं भजन असता? हो भजन पण असतं भजनात काय काय असता? भजनात काय काय वाटतं? भजनात भेल वाटतात आणि उसळ उसळ वाटतं पावभाजी वाटतं सगळे वाटतात म्हणा तुका जाऊचा ना? नाही खरा बोल खरा बोल. त्याच्या तोंडात पाणी सुटला. फक्त मी असेल ते इथं दाखव. आपण हे असले एक घेऊया येताना. तर मंडळी आम्ही दर्शन करून आलो. आतमध्ये मोबाईल न्यायला अलाउड नाही. तर छान दर्शन झालं. नारळ वगैरे ठेवला महाकालीला. टिकली पण लावली हां, ते सांगायला पाहिजे ना. दिसतंय की. तर बघा आता आम्ही घरी जातोय. दर्शन छान झालं. इस बात की उठा अपना शस्त्र और कर आक्रमण